this is equal to x जोपर्यंत माहित नाही तोपर्यंत x कंसीडर करतोय. आता याला जर व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे, ट्राय टू कन्वर्ट दिस इनटू एक्सपोनेंशियल फॉर्म. सो टेल मी द बेस 5, व्हाट इज द पॉवर x. सो वी कैन राइट 5 रेज टू x इक्वल टू 0.008. ओके ओके, कैन यू गेस दिस इज द 5 रेज टू व्हाट पॉवर? डू यू नो? नो. Now we can write 0.08 like this, 8 upon 1, 2, 3, 3 decimal points, so 1, 0, 0, 0, 1, 8 upon 1000. If we divide 8 by 1000, ulta division devuya, 8 ones are 8, 8 twos are 16, and 8 fives are 40. So this is 1 upon 125. This is 5 raised to x. Okay. So this is equal to 1 upon 125 la kasa lihta yel. 125 is the power of 5 raised to 3. 5 raised to 3 manje kiti asto 125, and this is 5 raised to x. Can we compare this? No. Comparison karayche asel tar te equal level la paise. Okay. So 1 upon 5 raised to 3 la apan by the law indices we can write 1 upon 5 cube is 5 raised to minus 3. And this is what? 5 raised to x. Again, we have base same indices kasha astil equal. So, x equal to what? Minus 3. So, we can write log of 0.008 to the base 5 equal to minus 3. He aapla asnare answer. Now, let us see next one. Yala apan consider karuya. This is equal to x. So, tell me how to find out value of this logarithm. Base ओळखायचं आहे पहिले. बेस किती आहे? 7. याचा इंडेक्स किती लिहायला पाहिजे? तर दॅट इज रेज टू एक्स इक्वल टू किती येणार मुलांनो? 1 upon 49. ओके, नाव इफ वी वॉन्ट टू फाइंड आउट, जर आपल्याला एक्स ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची असेल तर कम्पेरिझन करत असतो आपण. आणि कम्पेरिझन कशी करत असतो? बेस सेम करत असतो. देन इंडायसिस मस्ट बी इक्वल. सो वी कॅन राईट लाईक दिस, 7 रेज टू एक्स इक्वल टू 1 upon 49 इज 7 स्क्वेअर. 1 upon 7 square. Now this is equal to 1 upon 7 square is 7 raised to minus 2. This is 7 raised to x. Means we can write bases are equal, indices must be same. So x equal to minus 2. Hey, aapla kaya asnare answer. Now finally we can write log of 1 upon 49 to the base 7 equal to what? Minus 2. Hey, aapla kaya asnare answer. काय काय बघितलं आतापर्यंत आपण? डेफिनेशन ऑफ लॉग, देन टू प्रॉपर्टीज, लॉग ऑफ 1 टू द बेस ए 0, लॉग ऑफ ए टू द बेस ए 1, अँड आफ्टर दॅट कन्वर्जन ऑफ एक्सपोनेन्शियल टू लॉगॅरिथमिक, लॉगॅरिथमिक टू एक्सपोनेन्शियल, अँड दिस इज द हाऊ टू फाइंड आउट व्हॅल्यू ऑफ गिवन लॉग. या तीन टाईपचे प्रॉब्लेम बघितलेत. ओके, बिफोर गोइंग टू फर्दर, सो लॉज ऑफ लॉगॅरिथम्स, नवीन कन्सेप्ट त्यातली पुढची आपण बघतोय, लॉज ऑफ लॉगॅरिथम्स. ओके, पहिल्यांदा आपण काय करणार आहोत? 3 लॉज ऑफ लॉगॅरिथम्स बघणार आहोत फक्त. सो फर्स्ट लॉ इज कॉल्ड लॉ ऑफ प्रॉडक्ट. पहिल्या लॉ ला आपण म्हणतो लॉ ऑफ प्रॉडक्ट. सो व्हॉट इज द लॉ ऑफ प्रॉडक्ट? इफ देर इज टू नंबर m, n आर पॉझिटिव्ह रिअल नंबर and a is also positive which is not equal to 1, okay, then multiplication of m into n, okay, and if we apply log on that multiplication, when the base is a, then this is equal to, jar log upon multiplication or apply kela tar tyanchi hot aste mulanno addition, log of m plus log of n, in both the log base same asnar a. हा जर जनरलाइज केला आपण, इफ देर इज अ मल्टिप्लिकेशन ऑफ m इंटू p इंटू m इंटू n इंटू p इंटू q इंटू r, अँड इफ यू अप्लाय लॉग ऑन दॅट मल्टिप्लिकेशन वेन द बेस इज a, आपण काय करू शकतो? लॉग अप्लाय केला यांच्या प्रत्येक नंबर वरती तर मल्टिप्लिकेशन बिकम ॲडिशन. म्हणजे कसं लिहिता येईल आपल्याला? लॉग ऑफ p प्लस लॉग ऑफ q प्लस लॉग ऑफ r प्लस लॉग ऑफ s. m, n, p, q,
and log of s. Okay, we can write like this. And base sariyatika ni ka asnare same. But how it comes? He kasa kai mirta aplela? He apan baguya. So, log ekdam simple hai. Jar multiplication or log apply kela, then there is addition of two log of these numbers. Tya number che log chi ka hote? Addition hota aste. He prove karayacha jhala, tar aplela mahiti pahije. Laws of indices. Je apan 8 standard, 7 standard, 10 standard paryanta baghitlele ahet. Tar, apan suppose asa bollo. Kay? या ही value consider केली log of m to the base a ला आपण थोड्या वेळासाठी x consider करूया आपल्याला consider करायची तशी पण सवय आहेच okay and log of m to the base a equal to y मानूया हे कोणते फॉर्म झालेत logarithmic फॉर्म झाले यांना जर आपण x convert केला exponential फॉर्म मध्ये तर कसं करणार base तर a आहे raised to power x होईल आणि equal to m असेल आणि तर base आहे a raised to y आणि equal to असेल n okay आता मी तुम्हाला विचारतो If we consider m into n, ह्या दो numbers multiplication येतले, m आणि n च, तर इथं काय लिहिता येणार आहे मला, a चा raised to x, m ची value, multiplied by n ची value किती आहे, a raised to n, आणि आपण शिकलेलो आहोत, base जर equal असेल, multiplication असेल, indices ची काय होते, addition, आणि we can write like this, a raised to x plus y, आणि इकडे आहे m into n, okay? म्हणजे तुम्हाला काय लक्षात आलं मुलांनो x a raised to x plus y equal to m plus n this is again a exponential form याचा आपण जर कन्वर्जन करायचं ठरवलं into what logarithmic form पहिले तर मी याला असं लिहितो चालेल का असं लिहिलेलं a raised to x plus y ला equal to काय म्हणूया m into n म्हणजे आपल्याला सोपं जातं कसं हा पावर जो आहे ना x plus y हे आपला आंसर असेल कोणत्या लॉगचं m into n and kadi when the base is a and aapalyala kasa lihu shakto yala log of m into a to the base a equal to x plus y what is x x is log of m to the base a and plus what is y log of n to the base a and log of m into n to the base a equal to this manje ha aapla konta law hai mulanno law of product म्हणजे एकदम सिंपली काय लक्षात ठेवायचं आहे इफ देयर इज अ मल्टीप्लिकेशन ऑफ नंबर एंड इफ वी अप्लाई लॉग ऑन दैट मल्टीप्लिकेशन फॉर एनी बेस सपोज इज a देन देयर इज एडिशन ऑफ टू लॉग ऑफ दैट नंबर्स ओके बट नोट डाउन वन थिंग m plus n इज देयर एंड इफ वी अप्लाई लॉग ऑन दैट एडिशन दिस इज log of m into log of n to the base a is never equal to हे कधीच होत नाही आणि मुले हेच लक्षात ठेवतात त्यामुळे इथं ऑब्जर्व काय करायचं आहे वी कॅन अप्लाई लॉग ऑन ओनली ऑन मल्टीप्लिकेशन एंड देन देयर इज अ एडिशन ओके हा झाला आपला लॉ ऑफ प्रॉडक्ट ओके नाउ द नेक्स्ट लॉ इज कॉल्ड लॉ ऑफ कोशंट लॉगरिथमचा सेकंड लॉ जो आहे तो सुद्धा एक इंपॉर्टेंट लॉ आहे लॉ ऑफ कोशंट म्हणतो आपण त्याला Second law is law of quotient. Division cha law hai mulano. Jar apan division asel m upon n chiz and tyavarti log apply kela to the base a tar kay hot asto ya division var apply kelyanantar tyancha hot asto subtraction log of m minus log of n itha base a ghetla ta itha sudha a ghyaycha hai okay ata generalize kela apan yala आणि असं लिहिलं p into q upon m into n यावरती जर लॉग अप्लाय केला टू द बेस a तर याला कसं लिहिता येईल मल्टीप्लिकेशन आणि इथं डिव्हिजन आहे म्हणजे आपल्याला या दोन्ही लॉचं कॉम्बिनेशन करावं लागेल आणि कसं लिहिता येईल मला याला टू द बेस a लॉग ऑफ p प्लस लॉग ऑफ q इथं बेस a असेल तर इथं सुद्धा a असणार आहे पण दिस इज अपॉन m into n ना सो वी हॅव टू टेक मायनस साइन log of m to the base a again minus division la manje multiplication aso kai aso tithe minus a sign dayacha ani kay laiche log of n to the base a okay this is the second law and the last but not least that is law of exponent ha tisra law aplyala bagaycha hai ajun ek law ahe that is change of base law but to apan next session madhe bagnar ahot so law of exponent third law आपण बघतोय law of exponent
ओके जर मुलांनो m चा पावर n असेल m रेज टू n यावरती जर लॉग अप्लाई केला टू द बेस a देन दिस इज इक्वल टू व्हाट तर हा जो पावर आहे ना n पुढे जम मारत असतो तर n इनटू काय होतं हे लॉग ऑफ m टू द बेस a याला म्हणतात लॉ ऑफ एक्सपोनेंट पण तुमच्या माहितीसाठी सांगतो हे तिन्हीच्या तीन लॉ आपल्याला रिव्हर्स वे पण लक्षात ठेवायचे आहेत म्हणजे जर ऍडिशन दोन लॉगचे असेल आणि जर लॉग आपण एकदाच लिहिला तर त्या दोघांचं काय असेल m आणि n चं मल्टिप्लिकेशन इफ देर इज अ सबट्रॅक्शन ऑफ टू लॉग तर लॉग लिहिला एकदा तर त्यांचं काय असेल डिव्हिजन आणि n जर लॉगला मल्टिप्लाय त्याचा अर्थ n अगोदर कुठे असेल m च्या डोक्यावर m रेज टू n दीज आर द थ्री लॉ लॉ ऑफ प्रॉडक्ट लॉ ऑफ क्वेश्चन लॉ ऑफ एक्सपोनंट ओके लेट अस रिवाइज काय काय बघितलंय डेफिनेशन ऑफ काय बघितली आपण लॉग ची डेफिनेशन बघितली ए रेज टू एक्स इक्वल टू एम असेल तर त्या एक्स लाच आपण काय म्हणतोय लॉगरिथम म्हणतोय कोणाचा ऑफ एम वेन द बेस इज ए आणि दोन प्रॉपर्टीज सांगितलं तुम्हाला मी लॉग वन किती असतं झिरो लॉग ए टू द बेस ए इक्वल टू काय असतं वन आणि त्यानंतर आपण बघितले प्रॉब्लेम एक्सपोनेन्शियल टू लॉगरिथमिक फॉर्म लॉगरिथमिक टू एक्सपोनेन्शियल फॉर्म आणि त्यानंतर फाइंड द व्हॅल्यू ऑफ सम लॉग काही लॉगच्या व्हॅल्यूज आपण कशा फाइंड आउट करायच्या ते बघितलं नाव हे तीन लॉज बघितले आपण जे आपल्याला गरजेचे आहेत पुढचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी लॉ ऑफ प्रॉडक्ट लॉ ऑफ क्वेश्चन अँड लॉ ऑफ एक्सपोनंट सो लेट अस सी सम ऍप्लिकेशन ऑन दॅट लॉज काही प्रॉब्लेम्स बघूया There is simplify